हगवणे प्रकरणामध्ये सुजय विखे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे। सुजय विखे पाटील यांच्याकडून अजित पवारांची पाठराखण करण्यात आली आहे। अजित पवार मोठं नेतृत्व असल्याचं सुजय विखे पाटील म्हणाले। राजकीय नेत्यांना लग्नाच्या पत्रिका अनेकांच्या येतात, मी गेलेल्या लग्नात तर नवरीच पळून गेली आहे, मग काय करणार असं सुजय विखेंनी अनुभव सांगितला। त्यामुळे अशा प्रकरणात राजकीय व्यक्तींना आणायला नको असंही सुजय विखे पाटील म्हणाले। अजित दादा एक अतिशय ज्याला म्हणतो भूतपूर्व नेतृत्व आहे आणि एखादा फोटो निघाल्यावर त्या घरी आता आम्ही देखील अनेक लग्नांमध्ये जातो, अनेक लग्नांमध्ये भेटी देतो। किती लग्नांना ज्यांना भेटी दिल्या त्या ठिकाणी आज मुलं मुली वेगळे झालेले आहेत। प्रत्येक ठिकाणी हे नैसर्गिक प्रक्रिया आहे। दुर्दैव आहे, एका लग्नाला मी गेलो, मी स्टेजवर बसलो होतो, नवरदेवाला पण मुलगी लग्नात रोज पळून गेली, मग काय करणार। तर सामाजिक तेढ असा निर्माण झालेला आहे। हे सगळ्या नैसर्गिक गोष्टी, याच्यामध्ये राजकीय व्यक्तिमत्वाला आणलं नाही पाहिजे।